पुढची सुद्धा महत्त्वाचीच बातमी आहे. मोहम्मद कतील सिद्दीकी खून प्रकरणी शरद मोहोळ, अलोक भालेराव निर्दोष आहेत. सगळे साक्षीदार फितूर झाल्यानं निर्दोष मुक्तता झाली आहे. जर्मन बेकरी खटल्या प्रकरणी मोठा आरोपी कतील सिद्दीकीच्या अंडा सेलमध्ये झालेल्या खून प्रकरणात शरद मोहोळ आणि आलोक भालेराव यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. याचविषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे यांच्याकडून. वैभव, काय अधिक माहिती या संदर्भात? लागली येरवडा कारागृहामध्ये कतील सिद्दीकीच्या अंडा सेलमध्ये हत्या करण्यात आलेली होती आणि या हत्येचा आरोप शरद मोहोळ आणि आलोक भालेराव या दोघांवरती ठेवण्यात आलेला होता. गळा दाबून ही हत्या करण्यात आलेली होती. या सगळ्या प्रकरणामध्ये याची ट्रायल न्यायालयामध्ये सुरू असताना जे साक्षीदार आहेत हे सगळे साक्षीदार फितूर झाले, होस्टाईल झालेले होते आणि त्यामुळेच न्यायालयाने पुरावे अभावी या दोघांची या खटल्यातून निर्दोष मुक्तता केली आहे. मोहम्मद कतील सिद्दीकी हा पुण्यातल्या जर्मन बेकरी स्फोटातला आरोपी होता आणि त्याच्यावरती दगडूशेठ जवळ बॉम्ब ठेवण्याचा प्रयत्न केल्याचा सुद्धा आरोप जो आहे तो ठेवण्यात आलेला होता आणि हे तिघेही अंडा सेलमध्ये एकत्र होते. मात्र या दोघांमध्ये सतत कुठल्या ना कुठल्या कारणावरून वाद होत होते शरद मोहोळ आणि आलोक भालेराव यांच्यासोबत कतील सिद्दीकीचा आणि त्याच वादातून त्याचा गळा आवळून या दोघांनी खून केल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला होता. हिंदू विरुद्ध मुस्लिम असा एकूण सगळा चेहरा या पूर्ण वादाला देण्याचा प्रयत्न सुद्धा मोहोळ गँगकडून करण्यात आलेला होता. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुरावे अभावी न्यायालयानं निश्चित निश्चित वैभव धन्यवाद तुम्ही दिलेला आहे कोणाच या सविस्तर माहिती करता.